स्टेनो महाराष्ट्र आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट कोर्टची मराठी तसेच इंग्रजीची टायपिंग टेस्ट होते त्याची मार्किंग सिस्टीम कशी आहे, किती चुका झाल्यानंतर किती मार्क्स कट होतात, किती चुका झाल्यानंतर तुम्हाला 0 गुण दिले जातात, तसेच परीक्षा एकूण किती मार्कांची होते, ह्या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत। तत्पूर्वी जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले असतील त्यांनी एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे। जेव्हा भरती येईल तेव्हा प्रत्येक अपडेट तुम्हाला आमच्या या स्टेनो महाराष्ट्र चॅनलवर मिळून जाईल। आजच्या तारखेपर्यंत तरी भरतीचे 100% खात्रीशीर उत्तर कोणाकडेही नाही। सर्वजण आपापले अंदाज सांगत आहेत। खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण आपल्या चॅनलवर नक्कीच सांगू। डिस्ट्रिक्ट कोर्टाची आता आपण मराठी आणि इंग्रजीची मार्किंग सिस्टीम पाहू। सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहू। तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल कोर्ट इंग्लिश मराठी टायपिंग टेस्ट 5 मिस्टेक 1 मार्क, म्हणजेच 5 चुका झाल्यानंतर 1 मार्क कट होतो। तसेच या ठिकाणी ऑनरेबल हायकोर्टचे कोणकोणते गाईडलाईन्स आहेत ते पहा। या ठिकाणी 20 मार्कांची आपली टायपिंगची परीक्षा होते, म्हणजे एक जरी चूक झाल्यानंतर तुमचे 0.20 इतके मार्क जातात। ह्या ठिकाणी तुम्हाला मार्किंग सिस्टीमचे पूर्ण दिसत असेल। 0 मिस्टेक झाल्यानंतर 20 पैकी 20 मार्क तुम्हाला दिले जातात। तसेच एक जरी चूक झाल्यानंतर 19.80 इतके मार्क तुम्हाला दिले जातात, म्हणजे 5 चुका झाल्यानंतर 19 मार्क, तसेच 10 चुका झाल्यानंतर 18 मार्क। ह्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर आहे सर्व तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता। आणि 100 चुका झाल्यानंतर तुम्हाला 0 मार्क दिले जातील। या ठिकाणी तुम्हाला मराठीसाठी कृतिदेव 055 हा फॉन्ट आहे आणि मराठीसाठी 10 मिनिटात 300 शब्द इतके टायपिंग करायचे आहे आणि इंग्लिशसाठी 10 मिनिटात 400 शब्द इतके तुम्हाला टायपिंग करायचे आहे। पुन्हा एकदा ह्या ठिकाणी तुम्ही मार्किंग सिस्टीम पाहून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तसेच शेअर करा। तसेच ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। धन्यवाद।